हॅलो फ्रेंड्स, दिस इज राहुल. स्पोकन इंग्लिश रिलेटेड क्लासरूम ट्रेनिंगच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर बेसिक लेवलच्या व्हिडिओ सिरीज मधील आजचा हा एक बेसिक टॉपिक तो म्हणजे अल्फाबेट, ज्यालाच आपण वर्णमाला किंवा अक्षरमाला असं म्हणतो. तर प्रश्न असा आहे की अल्फाबेट किती आहे? तर बरेचसे विद्यार्थी किंवा बरेच लोक म्हणतात की there are 26 alphabet in English, but that's wrong. There is only one alphabet in English. Rather, there is only one alphabet in any language. So 26 अल्फाबेट नाही तर 26 लेटर्स आहेत अल्फाबेट मध्ये. या एका अल्फाबेट मध्ये अल्फाबेट म्हणजे या सगळ्या 26 अक्षरांचा ग्रुप आणि त्यालाच अल्फाबेट असं म्हणतात. आणि हे जे प्रत्येक ए बी सी डी टू झेड 26 अक्षर आहेत, वर्ण आहेत किंवा आपण इंग्लिश मध्ये लेटर्स असं म्हणतो. देयर आर 26 लेटर्स इन इंग्लिश अल्फाबेट. तर आता ह्या 26 अक्षरांमधील काही स्वर आहेत ज्यालाच आपण वॉवल्स असं म्हणतो. तर हे स्वर आहेत ए, ई, आय, ओ आणि यू. हे 5 स्वर आहेत, वॉवल्स आहेत. आणि उरलेली 21 ही कॉन्सोनंट्स आहेत. रेस्ट 21 आर कॉन्सोनंट्स. म्हणजे 5 स्वर आणि 21 व्यंजन अशी टोटल 26 अक्षर मिळून ही अल्फाबेट तयार झालेली आहे. या इंग्लिश अल्फाबेट मधील सर्व 26 अक्षरांचे साऊंड्स आपण आता अभ्यासणार आहोत. प्रत्येक अक्षराचे एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त साऊंड्स असतात आणि त्यानुसार त्या शब्दांमध्ये त्याचा आपल्याला उच्चार कसा आहे हे लक्षात येतं. आता ही अक्षर कधी सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी आलेली असू शकतात. तर त्याचा आपण उच्चार हा लक्षात घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा ए चा अ साऊंड, त्याच्याशी रिलेटेड मी दोन शब्द इथे उदाहरणादाखल घेतलेले आहेत. त्यातील ए चा अ साऊंड याच्याशी शब्द आहे रिलेटेड, तो म्हणजे अलर्ट. आणि दुसरा शब्द आहे अग्री. त्यानंतर आ असा साऊंड असणारे शब्द आहेत आर्ट आणि आफ्टर. त्यानंतर ए चा ए असा उच्चार असलेले शब्द नेम, एट. त्यानंतर ए चा ऍ असा उच्चार असलेले शब्द ऍपल, कॅन. त्यानंतर ए चा ए अ असा साऊंड असलेले शब्द रेअर, केअर. त्यानंतर ए चा ऑ असा साऊंड असलेले शब्द ऑसम, बॉल. अशा पद्धतीने ए चे अ, आ, ए, ऍ, त्यानंतर ए आणि अ असे विविध साऊंड असलेले वेगवेगळे शब्द आपण पाहिले. त्यानंतर बी चा ब साऊंड बॅट, बनाना. त्यानंतर सी चे 2 साऊंड होतात, एक म्हणजे स आणि दुसरा क. तर सी चा स साऊंड असलेले शब्द सेल आणि आईस. त्यानंतर सी चा क साऊंड असलेले शब्द कॅट, कॅमल. त्यानंतर डी चा साऊंड आहे ड, डिअर, डक. त्यानंतर ई चे 3 वेगवेगळे साऊंड आहेत, एक म्हणजे ह्रस्व ई, दुसरा दीर्घ ई आणि ए. त्यातला ई चा ह्रस्व ई असलेले साऊंड इंग्लिश
एक्झाम्पल. त्यानंतर दीर्घ ई असलेले शब्द ही आणि बी. त्यानंतर ई चा ए साऊंड असलेले शब्द एक्स्ट्रा, एंड. एफ चा साऊंड आहे फ. तर फशी रिलेटेड फील आणि ऑफन. देन जी चे दोन साऊंड आहेत, एक म्हणजे ग आणि दुसरा ज. तर ग या साऊंडचे शब्द आहे गिव आणि जग. देन ज साऊंडचे शब्द आहेत मॅजिक. या शब्दामध्ये जी चा ज असा साऊंड होतो आणि त्यानंतर जिम या शब्दामध्ये जी चा साऊंड ज असा येतो. त्यानंतर एच चा साऊंड आहे ह. हॉटेल ओ. देन आय. आय चे चार साऊंड आहेत आई, ई, आय आणि अ. तर आय चे आई असा साऊंड असलेले शब्द म्हणजे हाईड. याच्यामध्ये आय चा आई असा साऊंड होतो. देन आईस मध्ये आय चा आई असा साऊंड होतो. त्यानंतर आय चा ई साऊंड. तर ई साऊंड असलेले ईट आणि सिंक याच्यामध्ये आय चा ई असा साऊंड होतो. त्यानंतर आय चा आय असा साऊंड असलेले शब्द हाय आणि रिटायर या शब्दामध्ये आय असा साऊंड होतो. त्यानंतर आय चा अ असा साऊंड असलेले शब्द थर्ड या शब्दामध्ये आय चा अ असा साऊंड येतो आणि शर्ट याच्यामध्ये आय असला तरी त्याचा साऊंड अ असा येतो. त्यानंतर पुढचं अक्षर आहे जे आणि त्याचा साऊंड आहे ज. तर ज चे साऊंड असलेले शब्द जॉईन आणि जोकर. देन क. क असा साऊंड असलेला अक्षर आहे के. तर काइट यामध्ये के चा उच्चार होतो क आणि मेक याच्यामध्ये के चा उच्चार होतो क. देन एल. एल चा साऊंड आहे ल. एल मध्ये लव या शब्दामध्ये एल चा साऊंड होतो लव आणि लॅम्प चा सुद्धा एल ल. एम या अक्षराचा साऊंड होतो म. मदर एम. एन चा साऊंड आहे न. नोव्हेंबर आंट यामध्ये एन चा साऊंड होतो न. ओ चे साऊंड आहे ओ, अ आणि अ. तर त्याच्याशी रिलेटेड शब्द ओ चा ओ साऊंड असलेले शब्द ओनली, मोर. अ साऊंड असलेले शब्द स्टॉप, ऑन. आणि ओ चा अ साऊंड असलेले शब्द अकर आणि सन. त्यानंतर पी चा साऊंड आहे प. पेन, एप्रिल. त्यानंतर क्यू चा साऊंड आहे क्व किंवा क. क्वीन आणि इक्वल हे क्यू चे क्व किंवा क असे साऊंड असलेले शब्द आहेत. त्यानंतर आर चा साऊंड आहे र. रोज, मर्ज. देन एस चे दोन साऊंड आहेत, एक म्हणजे स आणि दुसरा श. तर स चे शब्द आहेत सीट, सिंपल. आणि या शब्दामध्ये एस चा श असा उच्चार होतो. आपण या शब्दामध्ये शुगर, शुगर मध्ये एस चा श असा उच्चार होतो. आणि एन्श्युअर यामध्ये एस चा श असा उच्चार होतो. त्यानंतर पुढचं अक्षर आहे टी ज्याचा साऊंड आहे ट. टेन आणि ईट. द नेक्स्ट लेटर इज यू अँड इट्स साऊंड्स आर य, उ आणि अ. तर य साऊंड असलेले शब्द युनिव्हर्सिटी. आणि पुढचा आहे सॅल्यूट. याच्यामध्ये यू चे य असे साऊंड आहे
यू इज ए वॉवल, हा एक वॉवल आहे. पण वॉवल असून सुद्धा युनिव्हर्सिटी या शब्दाच्या अगोदर अँड युनिव्हर्सिटी असं न म्हणता आपण ए हे आर्टिकल वापरतो. कारण आपण ए आणि एन वापरायचा नियम जर पाहिला तर केवळ वॉवल अक्षराने सुरू होणाऱ्या अक्षराच्या अगोदर नाही, तर वॉवलच्या साऊंडने सुरू होणाऱ्या अक्षराच्या अगोदर आपण एन वापरतो आणि बाकी व्यंजनाने सुरू होणाऱ्या किंवा व्यंजन साऊंडने सुरू होणाऱ्या अक्षराच्या अगोदर आपण अ किंवा ए असं म्हणतो. म्हणून यू चा उच्चार य असा असल्यामुळे आपण अ युनिव्हर्सिटी असं म्हणतो. देन यू चा उ असा उच्चार असलेले पुल आणि पुश. त्यानंतर यू चा अ उच्चार असलेले अर्जंट आणि रन हे दोन शब्द. त्यानंतर पुढचं लेटर आहे व्ही, व्ही ज्याचा उच्चार आहे व आणि त्याचे शब्द आहे व्हेरीफाय आणि व्हेंचर. आता पुढचा अक्षर आहे डब्ल्यू, त्याचा सुद्धा व्ही प्रमाणे व असाच उच्चार आहे, विंडो आणि वॉट. परंतु दोघांमध्ये एक छोटासा बेसिक फरक आहे, तो म्हणजे व्ही चा व म्हणताना आणि डब्ल्यू चा व म्हणताना, या व्ही चा व म्हणताना आपलं जे ओठ असतात त्या ओठातली आतली बाजू आपल्या दातांच्या वरच्या भागाला चिटकते व्ही असा उच्चार करताना. परंतु डब्ल्यू चा जो व आहे त्याचा उच्चार करताना आपले जे ओठ ते गोल होतात व, आणि व्ही म्हणताना आपल्या ओठांचा आतला भाग दातांना चिकटतो. हा त्याच्या उच्चारांमधील बेसिक फरक आहे. त्यानंतर पुढचं अक्षर आहे एक्स, की ज्याचा उच्चार आहे एक्स, त्याच्यानंतर ज आणि क्स, कला स जोडलेले. तर एक्स चा उच्चार असलेले एक्स रे, त्यानंतर एक्स चा ज असा उच्चार असलेले झेरॉक्स आणि झायलोफोन. त्यानंतर एक्स चा क्स उच्चार असलेले टॅक्स आणि मॅक्सिमम. त्यानंतर वाय चा उच्चार आहे य, ई आणि ई. वाय चा उच्चार आहे य, ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई. तर य उच्चार असलेले वायचे येल आणि ये हे दोन शब्द. त्यानंतर य वायचा ऱ्हस्व ई असलेले उच्चार बायसिकल आणि मिस्टिक. त्यानंतर वायचा दीर्घ ई असलेले शब्द बेबी आणि एव्हरी. त्यानंतर झेडचा उच्चार आहे ज, झू अँड झिप. याचा उच्चार आपण एकदम जेचा ज किंवा झेडचा झ असा सुद्धा न करता दोघांचा एक मिक्सिंग असा ज असा उच्चार करतो आपण, झू आणि झिप. अशा पद्धतीने आज आपण बेसिक व्हिडिओ सिरीज मधील अल्फाबेट म्हणजेच वर्णमाला किंवा अक्षरमाला हा एक बेसिक टॉपिक अभ्यासला. मग त्याच्यामध्ये सर्व 26 लेटर्स आणि त्या लेटर्स मधील वॉवल्स म्हणजे स्वर ए ई आय ओ यू हे 5 वॉवल्स. देन कॉन्सोनंट्स म्हणजेच व्यंजन, रेस्ट 21 म्हणजे उरलेली 21 अशी 26 अक्षर. देन देअर साऊंड्स म्हणजे त्यांचे ध्वनी आणि त्याच्याशी रिलेटेड प्रत्येकी 2-2 शब्द. हा सर्व आपण पोर्शन अभ्यासलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. टिल देन गुड बाय अँड टेक केअर.